सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स पीएम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह सोलर प्रोजेक्ट सनशाईन सोलर सिस्टीम छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समिती जवळ कणकवली। आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा। जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मणेरे मतदारसंघात आज आपण आहोत। आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार व पदाधिकारी या ठिकाणी आहेत। आज प्रचाराला ते फिरतात, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभतो असं त्यांचं म्हणणं आहे। आपण थेट उमेदवारांकडे जाऊया। जिल्हा परिषदच्या उमेदवार आहेत तळवडेकर मॅडम काय सांगाल, कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय? मी साक्षी विशांत तळवडेकर, महायुती मतदारसंघातून मला विश्वास ठेवून उमेदवारी दिलेली आहे। तसेच मी महायुतीचे आभार मानते। सध्या मी मणेरी मतदारसंघात प्रचाराला फिरत असून महिला वृद्ध ज्येष्ठांचे प्रतिसाद आशीर्वाद मिळत आहे। त्यामुळे सर्वांनी महायुतीचा विजय निश्चित आहे। नक्कीच आपल्यासोबत पंचायत समितीच्या सोनिया कुबल ज्या आहेत त्या आहेत। मॅडम काय सांगाल, कशा प्रकारे आज आपण या ठिकाणी प्रचाराला फिरताय, कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद लाभतो? नमस्कार, मी सोनिया विश्राम कुबल। महायुतीने माझ्यावर विश्वास ठेवून मी त्यांचे आभार व्यक्त करते। आज आम्ही घरोघरी फिरत असताना चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळत आहे। युवा वर्ग, महिला व ज्येष्ठ नागरिकांकडूनही चांगला प्रतिसाद मिळत आहे। त्यामुळे महायुतीचा विजय निश्चित आहे। निश्चितच आपल्यासोबत भाजपचे युवा मोर्चा सरचिटणीस अंकुश नाईक जे या ठिकाणी प्रसिद्ध युवा कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध आहेत। अंकुशजी काय सांगाल, या ठिकाणी आपण प्रचाराला फिरताय, आपली मिसेस जी आहे सोनिया ही या ठिकाणी या रिंगणात आहे, काय सांगाल, कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळतो? नमस्कार, लोकांचा उत्तम असा प्रतिसाद आहे या मणेरी मतदारसंघामध्ये। आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार साक्षी मॅडम तसेच पंचायत समितीच्या उमेदवार सोनिया कुबल मॅडम यांना चांगला असा प्रतिसाद भेटत आहे आणि नक्कीच विजय हा आपला होणार आहे। कारण आपली सर्वांची महायुती आहे। वरिष्ठांनी जो आम्हाला निर्णय दिला होता त्याप्रमाणे सगळी जी आमची मंडळी आहे किंवा जी कमिटी आहे, शिवसेनेची म्हणा किंवा भारतीय जनता पार्टीची म्हणा, सगळ्यांनी एकत्र राहून चांगल्या जोमाने काम करत आहे। आणि तुम्ही बघू शकता हे दोन्ही उमेदवार हे शेतकरी कुटुंबातील आहे। त्याच्यामुळे मोठी आश्वासनं देण्यापेक्षा शेतकऱ्यांचा जो काय प्रश्न आहे त्याच्यावर आम्ही चांगला भर देत आहे। आज तुम्ही पाहू शकता आत्ताच्या आत्ता रस्ते, पाणी, रोजगार याच्यापेक्षा आम्ही शेतकरी म्हणून जास्तीत जास्त आपले जे नुकसान होतं आहे किंवा बेसिक प्रश्न आहे ग्राउंड लेवलवरचे, कारण हा ग्रामीण भाग आहे, त्याच्यामुळे जे बेसिक प्रश्न आहेत आपल्या तरुणांचे म्हणा, युवकांचे म्हणा, आज तुम्ही पाहू शकता की या भागातील सर्व तरुण हे गोवा राज्यावर डिपेंड आहे। त्याच्यासाठी आम्ही युवकांना, युवतींना जास्त बळ देण्याचा ताकद आहे। कारण आम्ही कुठेतरी दोडामार्ग तालुक्यामध्ये पदाधिकारी आहेत, आमचे शिंदे सेनेचे आमचे सन्माननीय सगळे ज्येष्ठ आहेत, त्यांचा आम्हाला चांगला पाठिंबा आहे, युवकांचा पण पाठिंबा आहे। त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो की महायुतीचे उमेदवार कसे निवडून येतील आणि सगळ्यांचा, लोकांचा पण चांगला प्रतिसाद आहे। नक्की 7 तारखेचा विजय हा आपल्या महायुतीचाच होणार आहे आणि जल्लोष आपण सर्वजण महायुतीचे पदाधिकारी एकत्र येऊन इथे करणार आहोत। धन्यवाद। सध्याची जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे त्यात जे तरुण तडफदार असे उमेदवार दिले त्याबद्दल आधी विद्यमान जी सरकार आहे त्यांचे आधी खरोखर अगदी अभिनंदन किंवा मनापासून आभार मानले पाहिजेत की परवाच्या दिवशी आपल्या नितीन गडकरींनीसुद्धा एक बोलताना आपला विचार व्यक्त केला की इथं पक्षाचा प्रश्न लागत नाही, तरुणांना कुठेतरी संधी मिळाली पाहिजे का, आणि ती संधी दिलेली आहे। या ग्रामीण भागाच्या ज्या विकासाच्या बाबतीत सर्वच गोष्टी मी घेत नाही, रोजगार हे ते असं म्हणत नाही मी, पण या भागातील ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न विद्यमान निवडून येणाऱ्या उमेदवारांनी करायचा असतो आणि ते ही खात्रीनं करतील अशी मला खात्री वाटते, शाश्वती वाटते यांच्याकडे एकंदरीत बघून, आणि पक्षाचं पाठबळ आहे त्यामुळे निश्चित यांचा विजय निश्चित होईल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो। निदान माझ्यापुरता तरी मी तुमच्या पाठीशी आहे। काही शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे आपण जाऊया। काय सांगाल, आपण महायुतीचे उमेदवार थेट आपण ग्राउंडवर काम करतायत, लोकांचा कसा प्रकारे प्रतिसाद मिळतो आणि काय सांगाल एकंदरीत उबाटाचे जे या ठिकाणी उमेदवार आहेत, अपक्षही उमेदवार आहेत, काटेकी टक्कर म्हणावी लागेल, काय सांगाल? काटेकी टक्कर असं काही मी मानत नाही, कारण या ठिकाणी पाहिलं
तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या ठिकाणी आपले महायुतीचे शिवसेना आणि कमळ या चिन्हावरती दोन्ही उमेदवार लढत आहेत. या ठिकाणी कोट्यावधीचा निधी हा माननीय दीपकभाई, नितेश राणे आणि रवींद्र चव्हाण यांच्यामार्फत या जिल्हा परिषद मतदारसंघात आलेला आहे. विकासाची गंगा या ठिकाणी दीपकभाईंच्या माध्यमातून किंवा ह्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून या मतदारसंघात येत असताना लोकांना विश्वास आहे की कुठेतरी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये जिथं सत्ता आहे, भाजप आहे, युतीची सत्ता आहे, तिथं जिल्ह्यामध्ये सुद्धा युती ही असली पाहिजे, युतीची सत्ता असली पाहिजे, तरच आपला विकास होणार आहे. सामान्य शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, युवा वर्गाचे जे नोकरी संदर्भातले प्रश्न आहेत, हे सोडवण्याचं काम हे फक्त महायुती सरकार करणार आहे, हा लोकांना विश्वास आहे. त्यामुळेच आज या आमच्या युवा वयाच्या उमेदवारांसोबत सुद्धा पाहिलं तर महिला वर्ग आहे, तितकाच युवा वर्ग या ठिकाणी सक्षमपणे काम करतो आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आमचे उमेदवार हे कुठल्याही अपक्ष किंवा ह्या उमेदवारांची भीती न बाळगता पूर्ण बहुमताने या ठिकाणी निवडून येतील. निश्चितच आपण पाहिलं तर महायुतीकडून दावा केला जातो की विकासाची गंगा या मतदारसंघात अनेक विकास कामेही या ठिकाणी केलेली आहेत. अनेक तरुण वर्ग, युवा पिढी किंवा जाणकार हे सगळे महायुतीच्या पाठीमागे आहे आणि महायुतीचाच विजय निश्चित होईल असं यांचं म्हणणं आहे. कोकण 7 लाईव्हसाठी लहू परब, दोडामार्ग.